रेकॉर्डिंग चालू. हॅलो, माय नेम इज राज. आय एम को फाउंडर डायरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. बेसिकली आज आपल्याला ना हे 9th आणि 10th हे दोन जे सेक्शन्स आहेत ना ह्याच्यावरती थोडा अभ्यास करायचा आहे. मला जर असं वाटलं ना की मला युजरकडून काही इन्फॉर्मेशन प्रोसेस करायची आहे, तर इकडे बघा व्हॅलिडेशन नावाची कन्सेप्ट आहे. या व्हॅलिडेशन मध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? फॉर्म व्हॅलिडेशन नावाची कन्सेप्ट आहे. फॉर्म व्हॅलिडेशन मध्ये काय होतं, तुम्ही हा फॉर्म घेता, सॉरी एक फंक्शन लिहिता आणि त्यामध्ये काय करता, जे फॉर्म आहे फॉर्म त्याच्यातल्या जे त्या फॉर्म मधलं जे फर्स्ट नेम आहे त्याची व्हॅल्यू फेच करता आणि ती जर नल असेल तर तुम्ही सांगता की फॉर्म मध्ये नेम ही व्हॅल्यू टाकली नाहीये आणि परत फॉर्म मध्येच ते फोकस करता आणि व्हॅल्यू रिटर्न करता फॉल्स. जर तुम्ही एखादं फंक्शन कॉल केलं असेल, जसं आपण इथे सबमिटला कॉल केलेलं आहे, आणि जर त्याच्यामध्ये रिटर्न स्टेटमेंट असेल आणि जर त्याच्यामध्ये व्हॅल्यूचा फॉल्स आला तर तो फॉर्म सबमिट नाही होत. म्हणजे मला काय सांगायचं बघा, इकडे आलो मी, इथं क्लिक केलं, लाईव्ह मध्ये आलो, मी काहीच नाही केलं, इथं क्लिक केलं तर तो फॉर्म सबमिट नाही होत. मला मेसेज शो तर तिथेच थांबतो, इथे बघा फॉर्म सबमिट नाही आला. पण मी जर डेटा टाकला नाही तर आणि क्लिक केलं ना तर हा फॉर्म सबमिट होतो. बघा हा हा नेक्स्ट फॉर्म आहे जो सबमिट झालेला आहे. ऍक्शन पेज डॉट पीएचपी नावाचं पेज ओपन झालं तिथं आणि बॅक केलं तर पाठीमागचं पेज ओपन. तर मी डेटा काढला तर मात्र मी इथून पुढे जात नाही, इथंच थांबतो. म्हणजे ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी खूप तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल, की जर जावास्क्रिप्टमध्ये जावास्क्रिप्टमध्ये कुठल्याही फंक्शनमध्ये जर रिटर्न व्हॅल्यू असेल आणि त्याला जर व्हॅल्यू रिटर्न फॉल्स झाली, बरोबर आहे, म्हणजे ते कंडिशन मॅच झाली आणि त्या पद्धतीने जर फॉल्स रिटर्न झालं तर तो फॉर्म सबमिटच होत नाही. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बरं, कारण की ह्याच्यावरती सगळ्या व्हॅलिडेशन तुमचे डिपेंडेंट असतात. दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ना ती इकडे अशी आहे की इथं रिक्वायर्ड व्हॅलिडेशन आहे. म्हणजे काय, मी इथं इथं कसलाही कोडच लिहित नाही. तुम्ही इथं बारकाईने बघितलं असेल तर मी इथं काही कोड लिहिलाच नाहीये, बरोबर आहे. पण मी इथं काय सांगितलेलं आहे की जे काय माझं इनपुट बॉक्स आहे याच्यामध्ये रिक्वायर्ड केलेलं आहे. आता याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासाठी समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे रिक्वायर्ड व्हॅलिडेशन फक्त HTML5 मध्ये चालतं. म्हणजे काय, मी इकडे आलो, राईट क्लिक केलं, इकडे आलो, इथे जावास्क्रिप्ट लिहिली नाही, रिक्वायर्ड नावाची कमांड लिहिली, क्लिक केलं तर मला असा मेसेज शो करतो. पण हे रिक्वायर्ड व्हॅलिडेशन फक्त कुठं काम करतं? HTML5 मध्ये, 4 मध्ये करत नाही. किंवा माझ्याकडे एखादं जुनं ब्राउझर असेल त्यामध्ये रिक्वायर्ड चालत नाही, प्रॉब्लेम येतो. बरोबर आहे. फाईन. बरं. हा, डायरेक्टली. फाईन. आता इकडे बघा, माझं पुढचं जे गोष्ट आहे ना ते कॅच स्टेटमेंट बद्दल आहे. कॅच स्टेटमेंट हे एरर हँडलिंग करतं. म्हणजे काय, आता हे हे जे काय आपण कॅच स्टेटमेंट यूज करतो याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी असतात. जर माझ्या ह्या संपूर्ण ब्लॉकमध्ये कुठेही एरर आली तर ते हँडल करण्यासाठी माझ्याकडे ट्राय बाय ब्लॉक आणि कॅच ब्लॉक असतो. म्हणजे हे जे ट्राय ब्लॉक आहे ना त्याची एक पद्धत आहे, ती ठरलेली आहे. त्याचं साधारण सिंटॅक्स दाखवायचा प्रयत्न करतो. हे सिंटॅक्स पुढे पीएचपी मध्ये पण आपल्याला कामाला येईल आणि आता इथं पण येईल. तर ट्राय ब्लॉक मध्ये कसं असतं, तुम्ही काहीतरी कोड लिहिता, बरोबर आहे, नंतर तुम्ही ट्राय स्टेटमेंट लिहिता. अरे हे ट्राय स्मॉल मध्ये लिहायला पाहिजे कारण की केस सेन्सिटिव्ह ना. मग इथं खाली आलो, मग हे ट्राय ब्लॉक इथपर्यंत आहे. मग इथं काही प्रॉब्लेम झाला तर इथं केस कॅच नावाचं स्टेटमेंट आहे. मग त्या फंक्शनला काहीतरी आर्ग्युमेंट आहे आणि हे आर्ग्युमेंट फॉलो करण्यासाठी परत एक काहीतरी लॉजिक आहे, बरोबर आहे. म्हणजे असं लक्षात ठेवा की इथं काहीतरी टिंब आहे. म्हणजे मी जर ट्राय ब्लॉक लिहिला तर त्याच्यामध्ये आपल्या मनाने कॅच स्टेटमेंट येतं आणि इथं जर काही एरर आली तर ती हँडल मात्र या कॅच स्टेटमेंट मध्ये केली जाते. आता इथं कसं केलंय बघा, मला दाखवायचं. नॉर्मली असं आहे की समजा माझ्याकडे इथं नंबर 1 आहे, नंबर 2 आहे, 120 डिवायडेड बाय 130 केलं तर तो मला वेलकम गेस्ट असं म्हणतो आणि एरर शो करत नाही. पण जर तसं झालं नाही, काही प्रॉब्लेम झाला इथे, तर तो मात्र मला काय करतो, कॅच स्टेटमेंट मध्ये येतो, जी काय एरर आहे ती मला इथं एरर इनर बॉक्स मध्ये जी काय एरर आहे ती नवीन लाईनला येतो आणि तिथं मला ती एररचं जे मेसेज आहे तो मेसेज शो करतो आणि त्याचं नाव पण सांगतो. एररचं नाव जे काय असेल ते पण सांगतो, बरोबर आहे. आता हे कसं करणार बघा, मी इकडे आलो, इथं स्क्रिप्ट मध्ये आलो, इथं जर मी नेमनी डिवाइड केलं आहे ट्राय कॅच ब्लॉक मध्ये. आता हे अजून एक दिलेलं आहे, म्हणजे काय, आता हे एक स्क्रिप्ट लिहून दाखवली आहे बेसिकली. तर इथं समजा माझ्याकडे इथं एक एक्स आहे आणि त्याला 150 आहे आणि तिथं राज नावाने डिवाइड केलं, जे प्रॅक्टिकल पॉसिबल नाही. यू कॅन डिवाइड नंबर बाय नेम.
मग इथं तो काय सांगतो, ऑल इज वेल असं मला सांगत नाही, मला काहीतरी प्रॉब्लेम सांगतो. काय सांगतो आपण तो बघायचा प्रयत्न करूया. किंवा इथं मला हे एक के के एक्स नावाचं के के नावाचे व्हॅल्यूज आहेत. इथं एरर शो करा, इथं त्या बटनावरती क्लिक केल्यानंतर काहीतरी एक्झिक्युशन करा. इनर HTML मध्ये इथं सीता वगैरे वगैरे अशा काहीतरी गोष्टी शो होतात आहे. मी इथं राईट क्लिक केलं, इथं आलो आणि इथं रन करायचा प्रयत्न केला. बर, तर इथं असं लक्षात येईल ना आपल्याला, मी इथं चेक एरर सांगितलं, क्लिक केलं, तर मला एरर असा मेसेज देतो. म्हणजे होतं काय बघा, मी इथं शो एरर नावाच्या फंक्शन मध्ये आलो. शो नावाची एरर नावाचं फंक्शन इकडे वरती आल्यानंतर इकडे आहे, हे बघा. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर जर त्या नंबरला कन्सिडर केलं तर तो इकडे येतो आणि इथं इथं कुठे ना कुठे एरर जनरेट करतो तुम्हाला. बरोबर आहे, इथं कुठे ना कुठे एरर जनरेट करतो आणि ते एरर मला इकडे तो काय करतो, इथं येतो आणि ते मला एरर एरर नंबर आणि एररचं मेसेज शो करतो. त्याच्या पहिले मला इथं फक्त एक मेसेज बॉक्स शो करतो की हे फंक्शन कॉल होते म्हणून. आता इकडे आलो, इथं डेमो नावाचं कुठे ना कुठे आपल्याकडे ऑप्शन पाहिलं, इथं डेमो नावाची गोष्ट आहे. इथं काहीच नाही, मी इथं सांगतो डेमो आणि इथं परत सांगतो डेमो. हे आपल्याला समजावं म्हणून केलं. इथं आलो, रिफ्रेश केलं, इथे डेमो डेमो नावाचं काय आहे का, काही दिसत नाही. इथं हा पॅराग्राफ मध्ये डेमो डेमो आलं, इथं डेमो नाव दिलेलं आहे, इथं डेमो आलं. डेमो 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 नाही ना, तर ते नाही ना, त्याचं काही इथं प्रॉब्लेम नाहीये, पण इथं डेमो असा शब्द इथे दिसला पाहिजे होता. तर कुठे चुकून पॅराग्राफ मध्ये पॅराग्राफला हाईड वगैरे केलंय का? नाही. आता हाऊ टू यूज असं आलंय का, हाऊ टू यूज, हा इथं हाऊ टू यूज कॅच स्टेटमेंट आलंय, तर त्याला बोल्ड यूज केलेलं आहे आणि त्याच्या खाली डेमो डेमो यायला पाहिजे, तर ते आलंच नाहीये. याच्या खाली इथं आलंच नाही. आता डेमो डेमो का नाही आलं नाही बघायला लागेल. मी इथं कोड मध्ये गेलो आणि इथं काय सांगितलं, हा इथं एक असून काय गेलं, एक कोड रन करते ना ह्याला कमेंट करतो आणि तिथं ते डेमो जिथं शब्द आहे ना, तिथं हे ऑल इज वेल असा शब्द येतोय. मी सेव्ह करतो, इथं बघा डेमो डेमो आलं. बरोबर आहे. आता हे थोडंसं ना इकडे घेऊन दाखवतो, म्हणजे मला काय करायचं बघा, मी याला विंडोज की दाबून इकडे घेतलं आणि कोडला ह्याला इकडे असं बारीक करून याला पण इकडे घेतलं. आता मी काय करतो, हे जे मगाचं वाक्य होतं ना, हे तिथे टाकायचा प्रयत्न करतो, हे ऑल इज वेलचं. मी हे कमेंट काढतो, जस्ट याला सेव्ह करतो. सेव्ह केलं मी त्याला की ऑल इज वेल सांगतो. आता मी काय सांगितलं की बाबा हे जे ऑल इज वेल येतंय, जे इकडं इकडं टाकलेलं आहे, याच्या बदल्यात काय केलं, जिथं कुठं माझा डेमो शब्द आहे, एरर आली, तर तुम्हाला इथं शो कर. मी इथं क्लिक केलं, तर या डेमोच्या बदल्यात बघा इथं आलेलं आहे. तुम्हाला सांगतो की इथं रेफरन्स एरर नावाची एरर आली आहे आणि इथं जे एरर शो करायचं त्याचं डिस्क्रिप्शन किंवा डेफिनेशन इथं आलेलं आहे. ते कुठे टाकलेलं आहे, तर सांगितलं इथं बघा, इथं आलो, इथं आल्यानंतर या डेमो ह्याच्यामध्ये मला इथं एरर मेसेज आणि बाकीच्या गोष्टी शो झालेल्या आहेत. मी थोडंसं परत त्याला खाली घेऊन ना मोठं करतो मुद्दा म्हणून, आणि हे एकाच ठिकाणी दोन गोष्टी दिसल्या पाहिजे ना. मग इथं कॉमा आला, बरोबर आहे. मग ते जे काही डेमो शब्द होता तिथे आलो, तिथे एक बी आर दिलं आणि नंतर परत इकडे बी आर दिलं, जेणेकरून तुला दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या दिसाव्यात. मग इथं सांगितलं, तर क्लिक केलं, इथं बघा हे पहिलं वाक्य आलं आणि खालच्या लाईनला हे आलं, म्हणजे माझं हे एररचं नाव आहे. मग मी सांगतो हे एररचं नाव आहे, म्हणून मी सांगितलंय ERROR एररचं नाव. इथं आलो आणि हे पाहिजे तर बोल्ड वगैरे करता येतं. म्हणजे समजा मी इकडे आलो, मी इथं बोल्ड कमांड दिली, इकडे आलो, इथे बोल्ड संपवलं, /B संपवलं बोल्ड. त्यानंतर मला इथं बघा बोल्ड आलं, असं क्लिक केलं, इथं मला एरर नेम बोल्ड आलं. असंच जर मला असं वाटलं तर मी परत हे कॉपी करून हे एरर नेम आणि ही ऍक्च्युअली जी एरर आहे ती इथं शो करू शकतो. मी तर एरर नेम एरर एरर MESSAG मेसेज असं सांगितलं, खूपच झाल्या, मेसेज आलो, इकडे आलो, क्लिक केलं, तर तुम्हाला सांगतो एररचा मेसेज हा आहे आणि एररचं नेम हे आहे. आता याला काय सांगितलं, अलर्ट इज नॉट डिफाईन. आता हे जे स्पेलिंग सांगितलं त्यांनी इथं, हे जे अलर्टचं कुठेतरी स्पेलिंग आहे या एरर मध्ये कुठेतरी नॉट डिफाईन आहे. नाही तर आता हे अलर्ट कुठं आलं, अलर्ट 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 अलर्ट, इथं आलो, इकडे आलो, इकडे क्लिक केलं. हा इथं बघा हे, हा इथं बघा हे मेथड डिफाईन नाही केली, मग मी हे काढलं, इथं एवढंच कमांड आहे, तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. आता एररच नाहीये, क्लिक केलं तर काहीच करत नाही. त्याला काय सांगितलं, इथं जर एरर नसेल तर हे असं कर ना, ऑल इज वेल.
इथं मेसेज शो केला. आता काय करेल, इथं आला, बॅक केला, तर रिफ्रेश केला, आता क्लिक करतो तर तो इथं ऑल इज वेल मला मेसेज शो करतो. आता ऑल इज वेल मध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट करूया. या ऑल इज वेल शो करू, पण याचा कलर चेंज करता आला तर चेंज करू. मी सांगितलं याच्यामध्ये STYL स्टाईल टाका, कुठली स्टाईल टाका, एक छोटी साधी स्टाईल टाका. कोणती स्टाईल टाकताय? COLOR कलर :RED रेड. बरोबर आहे. ऑल इज वेलला रेड नको टाकायला, ग्रीन टाकूया, GREN ग्रीन. इथं आलो, आता क्लिक करतो, ते ऑल इज वेल असेल तर इथं बघा ओके म्हटल्यानंतर ते ग्रीन होईल. आणि जर डेंजर असेल तर मी काय करतो, त्याची स्टाईल घेतो आणि त्याला मात्र सांगतो की बाबा हे चुकलं असेल तर तू काय कर, हे जे काय दाखवतोयस आत्ता, हे काय स्टाईल वगैरे दाखवतोयस, बरोबर आहे, हे काय जे काय दाखवतोय रे एवढं मोठं, ठसठशी जे दाखवतोय एवढं मोठं, आता याला तात्पुरतं H1 असं डिफाईन करतो. इकडे आला ते शेवटी इथं आलो परत हा H1 संपवतो इथं. इकडे आलो, सांगितलं /H1, इथं संपवलं. इकडे आलो, रिफ्रेश केलेलं आहे, इथे क्लिक केलेलं आहे, हे सगळं ओके असेल तर इथे ग्रीन मध्ये दिसतं. मी जर काही इथं चुकवलं, फॉर एक्झाम्पल समजा मी इकडे इनपुट घेताना हे 0ने डिवाइड केलं आणि क्लिक केलं तर तुम्हाला एरर वेगळी दाखवतो. तुम्हाला काय सांगतो बघा, अरे ऑल इज वेल सांगतो, म्हणजे डिवाइड होतंय 0ने. मी तर आता काय तिथं नावाने डिवाइड करतो, राम नावाने डिवाइड केलं, जे पॉसिबल नाही. इथं क्लिक केलं तुम्हाला मेसेज शो करतो, अरे सुंदरच आहे. इथं आलो, इथं एररच येत नाहीये. सेव सेव सेव. आता ते मग सगळं करायला लागेल, असं काय ते एरर टाकली मी इथं. इथं आलो, क्लिक केलं, आता त्याला एरर आली बघा, त्यांनी सांगितलं मला एरर. मी इथं एरर मध्ये काय सांगितलं, इथे एरर तर इथं मला सांगायला लागेल RED रेड कलर शो करा. एरर आहे ना, हे बघा आता रेड मध्ये त्यांनी एरर शो केलं. ठीक आहे. तर असं एरर हँडलिंगचं हे मेन गोष्ट आहे, ज्यामुळे तुम्ही ट्राय ब्लॉक टाकता आणि कॅच ते एरर हँडल करता. बरोबर आहे. तो एवढ्या एरियाला सेफगार्ड करतो. बरोबर आहे. बरं, आता ह्याच्यानंतर जे आपल्याला मेन गोष्ट बघायची आहे ती कोणती आहे? ठीक आहे, ती आहे ट्राय कॅच थ्रोचं अजून एक एक्झाम्पल. मी इथं कसं केलंय बघा, इथे एक फंक्शन लिहिलंय माय फंक्शन म्हणून. त्याच्यामध्ये एक एक इनपुट व्हेरिएबल घेतले P1, म्हणजे मेसेजसाठी, मेसेज शो करायला. आणि तिकडे सांगितलं की जे माझं डेमो आहे तिथली पण जी काय व्हॅल्यू आहे ती घे. जर त्या डेमो मधली जी काय व्हॅल्यू आहे ती जर एमटी असेल तर तिकडे थ्रो करा एमटी नावाची गोष्ट, नाही तर थ्रो करा नॉट नंबर नावाची गोष्ट. जर ती लेस दॅन 5 असेल तर टू लो सांगा, जर ती मोर दॅन 10 असेल तर टू हाय सांगा. आणि हे सगळं मेसेज मला इनपुट इज या शब्दाच्या पुढे हे जे एरर मध्ये आपण लिहिलं असेल ते एरर त्याला कनेक्ट होईल. हे जर तुम्ही बघितलं ना, तर आपण जे आता एरर्स बोललेलो आहेत त्या तो हँडल करतो. मी इथे व्हॅल्यू टाकली, मी टाकली व्हॅल्यू आता 6, काहीच फरक पडत नाही. पण मी जर व्हॅल्यू टाकली 4, ती लेस दॅन आहे त्याच्या. जर मी ती व्हॅल्यू टाकली 11, त्यापेक्षा जास्त आहे, तू काहीच नाही टाकली तर तो म्हणतो काहीच नाही टाकली, तर ते एमटी आहे. काहीतरी वेगळं टाकलं तर तो म्हणतोय इज नॉट अ नंबर. म्हणजे हे जे एरर्स आहेत तिथं या सगळ्या थ्रोने अशा हँडल केलेल्या आहेत. बरोबर आहे. आणि हे या एरर हँडलिंगचं मेन काम आहे. म्हणजे तुम्हाला आज फक्त जो काही तुम्ही प्रोग्राम लिहित आहे त्याच्यामध्ये ज्या काय एरर्स आहेत त्या कशा हँडल करतात हे 9व्या नंबरच्या चॅप्टरमध्ये सांगायचं, 9वा आणि 10वा, व्हॅलिडेशन आणि ट्राय कॅच ब्लॉक, याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला हे शेअर करतो. बरोबर आहे. मी आता हे जे काय केलं ते स्टॉप शेअरिंग, ठीक आहे, स्टॉप रेकॉर्डिंग